कॅच हर अनसेन्सर्ड. नमस्कार, मी सुखदा खांडकेकर. अँड हाऊ आर यू पीपल डूईंग, ऑल ऑफ यू ब्युटिफुल पीपल? एलो एल रोफुल. अँड माझी वोकॅबलरी संपली. येस, मी हे का बोलते, ही भाषा आहे ना, ही आपली संस्कृती नाही आहे, पण संस्कृती बालगुडेची ही भाषा आहे. येस, शी इज द इन्व्हेंटर ऑफ दिस काइंड ऑफ लँग्वेज. नो, आय एम नॉट. लेट मी टेक यू टू संस्कृती बालगुडे. हाय संस्कृती. सो बॅड हे आज. आय एम नॉट द इन्व्हेंटर. सॉरी, मी इन्व्हेंट केलेली नाही आहे ही भाषा. पण डोंट यू थिंक ही कला आहे की जे आपण टाईप करतो ती तसं बोलते? म्हणजे वाव, बरे टाईप केलेलं हे ना, तीच हे सांगू शकते की हे नक्की काय टाईप केलं किंवा तिला जे. ओ माय गॉड, व्हॉट्सअप इज WUZ अँड अप, सो व्हॉट्सअप. एनीवेज, थैंक यू सो मच फॉर बीइंग हियर. लव इट, सो ग्लॅड टू बी हियर. एम आय ओके? नो सीरियसली, आय वॉज ऍक्च्युअली लुकिंग फॉरवर्ड. की आय एम लुकिंग सो फॉरवर्ड. ओके, मराठी मला पण खूप इच्छा होती इथे येण्याची. नाव दॅट यू मेन्शन, खूप खरंच. मी इनफॅक्ट तुला माहिती असेल, मेसेज करताना मी अशी ओ माय गॉड ये फाइनली, तर त्यामुळे आय एम रिअली हॅपी टू बी हियर. हाऊ स्वीट, थँक यू. यू हॅव टू बिलीव आय एम हॅपी टू हॅव, बिकॉज या आपण एकत्र भेटून असाच असाच दंगा करतो, एवढीच मस्ती करतो, पण आपल्या कधी सिरियसवाल्या गप्पा होत नाहीत. अँड सो आय वॉज लुकिंग फॉरवर्ड की आता आपल्या छान गप्पा होतीलच. मी मूळची पुण्याची ऍक्च्युली, पण आता कामाच्या निमित्ताने मी आता ऍक्च्युली तुझ्या खूप जवळ राहते. गोरेगाव ईस्टच्या इथे राहते मी. जस्ट नुकतीच शिफ्ट झाले. श्रुती मराठे जिथे राहायची ऍक्च्युली, मी तिचं घर ताब्यात घेतलंय, तर त्यामुळे आता मी तिकडे राहते. पण मूळची मी पुण्याची. सो आय वुड से इट्स अ लकी हाऊस हॅव्हिंग ब्युटिफुल ऍक्ट्रेसेस. ऍक्च्युली खरंच, म्हणजे जेव्हा श्रुतीचं ठरलं की ती आता त्या अपार्टमेंटमधनं शिफ्ट होणार आहे, तेव्हा पहिला प्रश्न मी तिला हा विचारला असेल, तुझी अपार्टमेंट कोण घेत आहे? तर तिचं असेल, एक मिनिट मी बोलते, मग तुला हवी आहे का? मी म्हणलं हो. पण आणि त्याही नंतर द बेस्ट पार्ट वॉज की इट वॉज डिस्टाईन मी असं म्हणेन, कारण का इट वॉज लाईक आम्ही इतक्या अपार्टमेंट शोधल्या, कारण का मम्मी म्हणाली नाही यार कुठच्या कुठे लांब आणि वगैरे. फायनली तीच अपार्टमेंट फायनल झाली. आय वॉज लाईक वूहू, कारण का श्रुती अँड श्रुतीच्या घरी मी बऱ्याचदा राहिली आहे, तर त्यामुळे मला तिची अपार्टमेंट खूप आवडायची. इट्स अ व्हेरी नाईस व्ह्यू आणि थोडंसं असं प्रायव्हेट आणि असं सगळं. सो इट वॉज अ गुड अपार्टमेंट. आय एम हॅपी की तुला जे आवडलं होतं ते घर. येस, सुपर्ब. या सो या, तू एवढ्यातच एक साधारण एका वाक्यात 8 वेळा मम्मी हे मेन्शन केलं. अँड गॉड या, तुम्ही गाय वासरू म्हणून हे फेमस आय नो दॅट खरंच. अँड आय थिंक भूषणची गप्पा झाल्या होत्या तेव्हा ही मेन्शन की, अँड वी ऑल आर व्हेरी फॉन्ड ऑफ हर मदर. त्या आमच्याबरोबर नेहमी असतात आणि इनिशियली सो फॉन्ड की संस्कृती जरी दिसली तरी हाय नाही येत. मम्मी नाही आली म्हणून अरे यार यू गाईज आर फ्रेंड्स विथ मी नो, बट नॉनदलेस आय एम हॅपी दॅट यू गाईज कीप. या नाही, जेन्युइनली, बिकॉज पटकन इनिशियली असं होतं की आपण आपल्या आपल्या एजच्या सगळे भेटल्यानंतर इफ कोणी एल्डरली बरोबर असेल तर जरा टोनच बदलतात. सो जे इनिशियली बदलतात आमचे, पण इव्हेंच्युअली कळतं या फार कूल आहेत. She is yeah, really cool. Sir, and then you forget. That she's there. Yeah, that she's there. Absolutely. So, yeah. So, आई अजून कोण कोण असतं घरी? पप्पा आणि माझा भाऊ. माझा भाऊ लहान आहे. तशी आमची बरीच मोठी फॅमिली आहे. आय हॅव लाईक 15 पीपल ऑफ आर फॅमिली, कझन्स. या इट्स अ जॉईंट फॅमिली. पण आधी आम्ही एकाच, इट वॉज लाईक अ मॅन्शन माहिती आहे की एकाच बिल्डिंगमध्ये सगळेच फक्त बालगुडे हे 4 जणं, म्हणजे पप्पा धरून हे सगळे भाऊ. पण आता आम्ही रिसेंटली एक आय थिंक 5 इयर्स झाले म्हणजे जस्ट शिफ्ट झालो आहे, तर आम्ही समोर राहतो. तर पण तशी ह्यूज फॅमिली आहे. आणि आता तर इट्स अ लिटल इंटरेस्टिंग बिकॉज माझ्या भावांना छोटी छोटी बाळं झाली आहेत, तर इट्स लाईक सो क्यूट. पण येस, इट्स अ ह्यूज ह्यूज जॉईंट फॅमिली. पण तशी मम्मी पप्पा आणि माझा लहान भाऊ समर्थ. ओके. अँड म्हणजे हे तुझं जे जॉईंट फॅमिली ज्याबद्दल तू सांगतेस ते राहतात
ते राहतात नाही नाही हे आम्ही सगळे पुण्यात आहोत. द सॅड पार्ट इज की एवढे सगळे नातेवाईक असून एकही जण मुंबईत नाही आहे, त्यामुळे चल ना एक टाईमपास म्हणून एक रिलेटिव्हकडे जाऊन असं काहीच होत नाही. म्हणजे जे माझे फ्रेंड्स आहेत ते लाईक फ्रॉम वर्क प्लेसेस त्यांनाच फक्त फोन करावा लागतो चल ना वगैरे, अदरवाईज कुणीच नाही आहे मुंबईत. तुला जर आणि फॅमिलीत राहायची सवय असेल तो आय इनिशियली ॲक्च्युली खूप हार्ड गेलो होतो म्हणजे जेव्हा पहिली सिरियल होती आणि फॅमिलीपासून खूप लांब राहायला लागायचं आणि एक महिना किंवा 15 days ॲट अ स्ट्रेच कारण इट्स अ डेली सो यू कांट हेल्प इट नो. पण तेव्हा म्हणजे असं फ्रस्ट्रेशन लेवलला गेलं होतं ते की ओ माय गॉड एकटीच मी या घरात कोणीच नाही आहे, किंवा शूटिंग संपवून घरी येऊन दमली आहेस का खूप तुला खायला पाहिजे का हे विचारणारच कोणी नसतं. इट इज रिली सॅड यू नो. पण आता कशी सवय झाली आणि आता यू अक्सेप्टेड द फॅक्ट यू हॅव टू डू दिस. पण तेव्हा म्हणजे असं होतं ना फॅमिलीपासून लांब राहायचं हे कुठे लिहिलं होतं, त्यामुळे वॉज नॉट प्रिपेअर्ड फॉर इट. तेव्हा असं खूप रडू वगैरे यायचं आणि खूप अति सेन्सिटिव्ह आणि अति इमोशनल पर्सन आहे, त्यामुळे तर माझं ढसा ढसा असे अश्रू व्हायचं आणि म्हणजे मला नाही करायचं यार हे आय वॉन्ट टू गो विथ माय फॅमिली वगैरे. पण आता आय एम सॉर्टेड. कधीतरी असं होतं बट माय ॲज आय सेट माय प्लेस इज रिली नाईस सो छान वाटतं आता आय एम ओव्हर इट. अँड ऑल्सो माय नो वंडर एवढी सेन्सिटिव्ह आहेस म्हणूनच आई बरोबर असते त्यांची काळजी मी समजू शकते लाईक. येस येस डेफिनेटली. मी आज पण तिने आय एम सॉरी मम्मी पण तिने आज मला प्रिपेअर करून पाठवलं आहे. काय प्रिपरेशन होतं मला आवडेल ऐकायला. आत्तासुद्धा मी येताना फोन झाला आहे आमचा येताना रिक्षात मी येतात मी फोन झाला की गेलीस ना गेलीस का अजून शूटिंगला. मी म्हटलं नाही चालली आहे म्हणजे ऐका नीट बोला जे काय बोलायचं आहे ते जास्त सांगण्याची गरज नाही आहे लाज राखा आय एम सॉरी. सो मम्मी मला खूप मार बसणार याच्यानंतर माय गॉड बट शी वॉज ऑल लाईक दिस. आणि म्हणलं यार एकदा बोलायला लागलं की थांबणं कठीण असतं. सो ती म्हटली काय चाललं आहे तुझं बिकॉज एका रिसेंट इंटरव्ह्यूमध्ये असं काहीतरी झालं होतं आणि शी म्हटली हे सांगण्याची काय गरज होती तुला असं ॲक्टर ॲक्ट्रेस मुळे सांगतं का असं तुमच्याकडे लोक बघतात. मी म्हणलं सॉरी म्हणलं हे लेट मी कवर अप फॉर यू काकू ऐका ती आता बरोबर आहे आणि ती अनसेन्सर्ड नावाच्या कार्यक्रमात आहे त्यामुळे इकडे इनफॅक्ट तिने मला तेच बोलायला हवं आहे जे तिच्या मनात येत आहे आणि सो डोंट वरी मी आहे ना टेन्शन नका. थँक्यू. या मला सांग घरात कुणी ऍक्टिंगशी रिलेटेड आहे का? ॲब्सोल्युटली नाही खरं तर. म्हणजे माझ्या पप्पांना आमची फॅमिली ना खूप अशी थोडीशी फिल्मी फॅमिली आहे, त्यांना आम्ही दर शुक्रवारी जो पिक्चर येतो तो आम्ही पाहतोच. इट इज अमेझिंग. म्हणजे इन माय 24 ओ माय गॉड ठीक आहे चल 24 आय एम 24 इन माय 24 इयर्स ऑफ लाईफ जर 90% फिल्म्स मी पाहिल्या असतील तर त्याच्यामधल्या 80% मी फॅमिलीबरोबर पाहिलेल्या आहेत. वा. आणि जे उरलेले 10% असतील ते फ्रेंड्स बरोबर नाहीच ऑलमोस्ट. मी आत्ता माझ्या फ्रेंड्सबरोबर फिल्म्स पाहायला गेले आहे पण आधी माझी फॅमिली म्हणजे अरे तो शाहरुख खानचा रईस आला ना, अरे तो सलमान खानचा सुलतान. सलमान खान तर म्हणजे माय ब्रदर इज अ डाय हार्ड फॅन तर त्यामुळे सलमान खानचा फर्स्ट डे लास्ट शो कन्फर्म असतो कन्फर्म. सो वी हॅव टू वॉच अ फिल्म तर त्यामुळे व्हेरी एक्सायटेड. पण असं कधी कुणाच्या मनात नव्हतं की कुणीतरी आपल्यातलं त्या क्षेत्रात जाईल यु नो. सो थोड्याशा गोष्टी बदलतात त्यानंतर म्हणजे आउटलुक्स बदलतात त्याचे व्ह्यू पॉईंट्स की अरे यार फार सोप्या सोप्या गोष्टी की तिची कंटिन्युटी नाही आहे अरे हे कसं वेगळं होतं. मी म्हटलं असं होतं कधी कधी शॉर्टमध्ये एवढं काही हे करण्याची गरज नाही आहे. किंवा यार एवढ्या उन्हात शूटिंग करतात हे फॅन्सला कधी कधी नाही म्हणतात आर्टिस्ट की नाही यार नाही आता बास यार फोटो का. तर त्याच्या आधी इतका वेळ त्या उन्हात बिचारे बसलेले असतात हे कोणी बघत नाही. सो थोडासा जास्त जवळ गेलो ना या क्षेत्राच्या बट इट इज अ बिट डिफरंट. बट ऑल टुगेदर मी असं म्हणेन की आमच्या फॅमिलीमधलं असं कोणी नाही बट दे आर व्हेरी सपोर्टिव्ह ऑफ व्हॉट आय डू. त्यांना जर एवढं आवडत असेल बघायला सो आय एम शुअर तुझी पहिली सिरियल आल्यावरती त्यांना म्हणजे काय करून काय नको झालं अरे बापरे असं चालू होतं. म्हणजे विश्वास व्हायचा नाही की अरे ही तू कशी अस ही तू नाही आहे. इनफॅक्ट मम्मी तरी बघायची किंवा माझा भाऊ तसा फार काही टी व्ही इज नॉट लाईक अ व्हेरी असा फार एंटरटेनमेंट ओरिएंटेड पर्सन. ही इज लाईक अ व्हेरी ॲकॅडमिक्स आणि असं सगळं ही इज व्हेरी ब्रिलियंट तर त्यामुळे त्याचं फार कमी टी व्ही आणि असं सगळं होतं. तर मी एकदा त्याला म्हटलं होतं की बरं पाहिजे मी माझा लहान भाऊ माझा मोठा भाऊ आहे
त्यामुळे हां सो मी त्याला एकदा म्हणलं माझा रोमॅन्टिक सीन होता तर त्यामुळे हे पहिल्यांदा होतं ना सगळं पहिल्यांदा होत होतो आयुष्यात रोमॅन्टिक सीन आणि आय वॉज सो हॅपी की आता रोमॅन्टिक सीन आणि स्वतः मीच आधी अशी होते की एखादा रोमॅन्टिक सीन चालू झाला आणि एखादं बॅकग्राऊंडला गाणं वगैरे प्ले झालं तर मला सांग हे अरे यार काय हे कसं असं थोडी होतं यार दिस इज नॉट आणि हे जेव्हा स्वतःच्या सिरियलमध्ये व्हायला लागलं तेव्हा असं वाटायचं एक मिनिट अशी नावं नाही ठेवायची बरं का माझ्या काम इट वॉज लाईक व्हेरी तर असा एक सीन होता आणि मी माझ्या भावना तू बस इकडे आणि बघ मी आता कसं केलं आहे बघ मी बिकॉज आय न्यू मी चांगली दिसली आहे त्या सीनमध्ये सो इज सो एक्सायटेड आणि माझा भाऊ बसला टी व्ही समोर आणि झाला सीन झाला आणि ब्रेक झाला शी किती ओव्हर ॲक्टिंग करतेस तू काय सो मी म्हटलं माझ्या फॅमिलीमध्ये कौतुकच नाही आहे यार मी ॲक्ट्रेस आहे दे ऑल लाईक हां ठीक आहे ॲक्ट्रेस त्यातल्यात माझ्या पप्पांना आहे हां पण माझे पप्पा म्हणजे व्हेरी जेन्युनली त्या पहिल्या सिरियलमध्ये ना मी खूप रडायचे ना ती आनंदी नावाचं जे कॅरेक्टर होतं ते खूप रडायचं म्हणजे पप्पा बघायचे द आयनी आनंदी नावाचं जे कॅरेक्टर होतं ते खूप रडायचं सिरियलमध्ये आणि खरंच खूप रडायचं ते म्हणजे मी बघितली हा आनंद झाल्यावर रडायची ती दुःख झालं तर रडतातच पण आनंद झाल्यावर सुद्धा ओ माय गॉड हे जे असतात ना बिचारी माणसं तसं तर ती खूप रडायची तर माझे पप्पा बघायचं नाही अगं का तर त्यांना असं हो बघ म्हणजे बघवायचं नाही त्यांना सुनील तावडेंचं एक कॅरेक्टर होतं त्यात तात्या म्हणून ते माझ्या पप्पांना जाम आवडायचं ज्याला तात्याचे सीन लावून माझे सीन थोडं पुढे घे ना म्हटलं माझे बघा ना सीन माझे बघा ना मला अप्रिशिएट करा ना पण नाही पप्पांना ते रडणं बिडणं अजिबातच नाही त्यामुळे ही नेवर यूज टू वॉच दॅट सीरियल ही इज टू जस्ट बी लाईक हां थोडंसं बघू तर त्यांना एक छान गोष्ट अशी झाली होती माझे पप्पा पॉलिटिक्समध्ये आहेत तर त्यामुळे ना हां तर पप्पा पॉलिटिक्समध्ये आहेत आणि ही इज लाईक अ रिनोन्ड पर्सन इन पुणे आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र म्हणजे लाईक खूप नाव आहे त्यांचं तेव्हा तिकडे तर आम्हाला जेव्हा केव्हा बाहेर जायचो आम्ही तेव्हा अशी ट्रीटमेंट की बालगुडे नाव आडनाव सांगितलं की संस्कृती बालगुडे तर असं विचारायचं की मग संजय बालगुडे कोण लागतात तर मग सांगायचे पप्पा आहेत अच्छा तू संजयाची पोरगी आहेस बस असं सगळं ते व्हायचं माहिती आहे पण एक दिवस असं चालू होतं की मी अशी काहीतरी बघत होते टी व्हीवर आणि पप्पा आले आणि ते म्हणाले बाय द वे पप्पा मला ताईसाहेब म्हणतात ताईसाहेब म्हणतात डोळ्यासमोर एक वाडा उभा आय नो गाडी येऊन थांबते पांढऱ्या कपड्यातले लोक उतरतात आणि अचानक 2 महिन्याच्या सेम हे एक वातावरण आहे आमच्या घरात अरे डेफ म्हणजे यू वोंट बिलीव्ह पप्पा मला कधीच असं तसं माझं ऍक्च्युली ठीक आहे माझं पेट नेम बिट्टा आहे तर ते बिट्ट्या म्हणतात दादा तर ते बिट्ट्या म्हणतात सो बिट्ट्या म्हणल्यावर ते कधीच एकतर बिट्ट्या नाही तर ताईसाहेब जरा हे आणावं आणि आहो जाहो करतात तर त्यामुळे कसं रॉयल ट्रीटमेंट प्रिन्सेस फील्स तर त्या या इट इज अमेझिंग म्हणजे तेव्हा त्याची किंमत कळायची नाही ऑब्व्हियसली बट नाव इट्स लाईक इट फील्स सो स्पेशल यु नो वेन समन कॉल्स लाईक दॅट सो ही कम्स घरी येतात घरी आले एक दिवस असे दुपारचे आणि म्हणे अहो ताईसाहेब तुम्हाला माहिती आहे का आज काय झालं तुम्ही म्हणलं काय मी त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो जरा आणि मी म्हणलं संजय बालगुडे नाव तर ते म्हणते त्या ज्या ती एक बालगुडे ती त्या पिंजरामध्ये ती कोण आहे का कोणी तुमची तर ते म्हणाले हां माझी मुलगी आहे ते म्हणते अय्या आनंदी तुमची मुलगी आहे तर ही वॉज सो हॅपी विथ दॅट ही वॉज लाईक की माझ्या मुलीच्या नावाने मला ओळखलं वगैरे तर ही वॉज लाईक आणि इट इज अ ग्रेट फिलिंग ट्रस्ट मी इट्स लाईक अमेझिंग सो शुअर माझा म्हणजे आता एक म्हणजे माझा बॅकड्रॉपच बदलला आहे सगळ्याचा म्हणजे ही रिअली मस्ट लव्ह यू सो मच जर हे बॅकग्राऊंड असेल आणि आय अडमायर यू ऑल द मोर नाव लुकिंग ॲट द वर्क यू आर डुईंग लुकिंग ॲट द एक्स्ट्रीमली बोल्ड लुक्स यू आर कॅरिंग आणि यू आर लाईक हो मला हे करून बघायचं आहे आणि मला बघू द्या मला आवडतं आहे हे करायला हे मी करणार अँड विथ दॅट काइंड ऑफ बॅकग्राऊंड इट इज फॅब्युलस ॲज इन मला तुझे फोटोशूट सगळे आता डोळ्यात ज्यामध्ये एक अत्यंत वी नो यू दॅट यू आर यू विल ऑलवेज बी
me and Abhi. Also with the relation you share with him. Your darling, darling husband. Yeah, your bhaijaan. Yeah, my bhaijaan. Yeah. So, tu amchyasathi kayam chotus asheel. Tyamule Abhi jeva pan tujhya ase atyant hot photo baghto. Extremely bold. Amcha ha vishay hoto ki he ka amazingly carry karti hai. Because carrying a bold look makes it only graceful if you're carrying it. Yeah, I agree. There's a thin line because and you're doing it amazingly. Thank and you. Fearlessly. Let me compliment on that. Thank and you so with much. You being a Thai sahib. Yeah. Manje, he is very used to manje. माझ्या भावाचं पेट नेम म्हणजे ते माझ्या भावाला बिकॉज ही इज व्हेरी ब्रिलियंट ते त्याला ग्रेट म्हणतात सो ही इज ऑलवेज लाईक ग्रेटला बोलव जरा सो इनफॅक्ट माझ्या मम्मीला पण आवजाव करतात पप्पा की आहो ते तुम्ही जे केलं होतं किंवा इट इज अ व्हेरी डिफरंट काय म्हणतात ॲटमॉस्फिअर इन माय हाऊस वेन आय कम होम ऑब्व्हियसली नंदल इज दे व्हेरी सपोर्टिव्ह असं होत नाही ॲक्च्युली कधी की एखादं असं काहीतरी झालं आहे आणि मे बी इज नॉट लाईक्ड इट ऑर मे बी बट ही इज नेवर बीन हे कशाला केलं आणि वाय वुड यू डू हा स्वरच मी ऐकलेलाच नाही आहे कधी पप्पांचा लाईक इन माय 24 इयर्स ऑफ लाईफ वेन ही इज आउटसाईड ही इज दिस व्हेरी विशियस मॅन की ओ माय गॉड संजय बालगुडे इज लगनचा असतो ओ गॉड ओ गॉड बिकॉज द पर्सनॅलिटी ऑल्सो दॅट ही हॅज पण आमच्यामध्ये आल्यावर विथ माय ब्रदर अँड मी He is like a such a mild, soft teddy bear. He is like this very नेहमी ते बोलवताना सुद्धा अहो ताई साहेब मी काय म्हणतो इथे याद आलं दोन मिनटं आमच्याशी बोला काय तुम्ही आम्हाला फोन करत नाही आणि इट फील सो नाईस माझ्या मम्मीचं एक स्पष्ट आणि लाडकं मत आहे की जेव्हा मम्मी बोलवते तेव्हा मम्मी काय मम्मी असं एक स्वर लागतो आणि पप्पा बोलवतात दुसऱ्या सेकंदाला तेव्हा हां पप्पा तिचं असं की पप्पांच्या पप्पा सगळ्यांचे लाडके ना मम्मी इज द बॅड बॉय येस यू आर द बॅड बॉय तर त्यामुळे शी इज द स्ट्रिक्ट वन अँड ही इज लाईक द व्हेरी मेलो आणि हे वन लाईक व्हेरी बट हॅज आय डोंट नो बिकॉज हॅव्हिंग अ जॉईंट फॅमिली अँड अनेकदा असं होतं की त्यांची काही मतं असतील वेगळी But not that the whole family will agree to something like Baru. it. So, was the whole family supportive? Ki tu acting karavas or tu atta jevdi ji kutli kama karti hai, be it your photo shoots or be it the songs. So, is everybody comfortable and happy with it? I don't, karatar mala, ashi ek akkha ek complete statement nahi karta na, because mala asa manaya se ki, नाव दॅट यू नो द बॅकग्राऊंड आय कम फ्रॉम आम्ही ते असं यू नो एव्हरीथिंग इज व्हेरी रॉयली डन इन माय फॅमिली की मुलींनी कसं आणि मुलींनी असं एकदम रॉयली आणि व्हेरी क्वीन टाईप असं वागणूक जे आमच्या तेच संस्कार आहेत डेफिनेटली पण हे सगळं खूप सरप्राइझिंग आहे त्या लोकांना म्हणजे यू नो व्हेरी फ्रँकली हिरो टचिंग ऑल्सो इज लाईक हे काय किंवा एक मिठी मारली तरी बापरे पण नाव दे ॲक्सेप्टेड इट बिकॉज इट्स बीन इयर्स आणि कसं होतं ना की तुम्ही काम करत राहता तुमचं नाव होत राहतं तर जोपर्यंत ते नाव होत राहतं ना तोपर्यंत यू आर कम्प्लिटली फाईन विथ इट बट जेव्हा आपण काम करतो अँड नथिंग इज कमिंग इन युअर हँड्स किंवा असं की फॉर्च्युनेटली असं झालं नाही खरं तर माझ्या बाबतीत पहिल्या सिरियलपासून ते आत्तापर्यंत आय हॅव गेट आय एम गेटिंग सो मच ऑफ वर्क अँड आय एम शुअर की आता ते पुढे तसंच राहणार टच वर्ड पण येस इनिशियली मला असं वाटतं की कधी कधी इनफॅक्ट मम्मी पप्पासुद्धा थोडेसे पटकन हे का आहे म्हणजे किंवा असं का तर मला त्यांना एक्सप्लेन करावं लागतं स्पेशली मम्मी गेट्स व्हेरी थोडंसं असं काय पप्पांना नाही आवडणार वगैरे सो आय हॅव टू गो अप टू डॅड म्हणलं पप्पा हे थोडंसं असतं हे ना थोडं करावं लागतं आणि ही वॉज ही बी लाईक ठीक आहे ओनली बिकॉज ही लव्ज मी सो मच ही कांट से एनिथिंग इट्स लाईक दॅट बट या मी असं म्हणेन की थोडंसं ते थोडंसं अक्सेप्ट करायला हार्डर आहे या गोष्टी किंवा काही पण कसं होतं इट इज अ पार्ट ऑफ युअर वर्क आणि यू कांट डिनाय सर्टन थिंग्स कारण मला चांगलं आठवतं आहे की जेव्हा पिंजरा संपली होती ना तर तेव्हा एक प्रॉपर एक मीटिंग झाली होती आमच्या घरात मी माझे पप्पा आणि माझी मम्मी की इथून पुढे जर आपल्याला वेगळ्या गोष्टी किंवा याच्यात पुढे जायचं आहे तर मग पुढे जायचं आहे आता
मग देन यू डोंट मी हे नाही करणार मग मी ते नाही करणार असं नाही होणार. तर यू डिसाईड राईट नाऊ, नाहीतर आय एम रेडी की मी आत्ता इकडे थांबते बिकॉज आय एम नॉट दॅट इन्वॉल्व्ड ऑल्सो सध्या. पण ही वॉज लाईक नाही इट्स ओके. तर त्यामुळे त्याचे पुढे चालत गेलं. सो हीज बीन वॉचिंग मी वर्किंग सो हार्ड आणि डुईंग दिस नॉट बिईंग विथ हिम. आधीपासून जे काही त्यांना सवय आहे की सतत मुलं त्यांची डोळ्यासमोर पाहिजेत की कुठे गेली आहे मग किती वाजता येणार वगैरे, तर आता ते तसं राहिलेलं नाही. तर ही नोज की किती धावपळ होते. ऑब्व्हियसली आपण पुण्यात मुंबईत राहत होतो, आय एम नॉट लाईक काय सगळेच करतात धावपळ, त्यात काही अजिबात हे नाही. पण माझ्या पप्पांना या सर आहे आपल्या पेरेंट्ससाठी आपण एकाच दिवशी चार कामं केली तरी असं असतं की अगं दमली असेल हो ना. आणि आपल्याला त्याचं काही फार वाटत नाही. म्हणजे ही सो स्वीट की आता नॉर्मली असं होतं की आता आपली फिल्म आहे ना, तर मग ज्या ठिकाणी फिल्म असते तर कधी कधी जर आउटडोर असेल तर ऑब्व्हियसली प्रोडक्शनची कार असते आपल्याला पिकअप करायला. तर असं काही प्रॉब्लेम झालाच तर इट विल लाईक मी पाठवतो ना गाडी तू कशी, म्हटलं पप्पा नाही थांबा ते त्यांचं काम आहे त्यांना करू दे इट्स ओके. आणि इट इज लाईक मम्मी पण मम्मीचं पण कसं असतं की तिला तिची सवय होऊ दे, हे बाकीचं तुम्ही लाड नंतर करा, जे काय असेल ते तिला तिची सवय होऊ दे. सो आय एम यूज टू दिस, यूज टू लॉट ऑफ दिस, यूज टू कॉम्प्रोमाइज अ लॉट, जे मम्मीनी थँकफुली शिकवलं आहे. या सो इट किप्स मी रूटेड ऑल्सो बिकॉज देर इज वन डे मी एक सांगणार आहे की एक असा दिवस आणणार आहे की जेव्हा ती मला खूप भरभरून कॉम्प्लिमेंट देईल, म्हणजे ती आत्तापर्यंत दिलेली नाही आहे तिने. सो लेट्स सी, आय थिंक शी इज बॅलेन्सिंग. या डेफिनेटली बाबा इज गिव्हिंग तर आई कंट्रोल धरून ठेवणार खूप, म्हणजे खूप. म्हणजे तिला चुका कळतात अगं डान्स करताना. म्हणजे डान्स करत असताना मी म्हणते तू समोर बसत जाऊ नको ऑडियन्समध्ये, म्हटलं तू अशी साईडला कुठे मला दिसणार नाही ना अशी बसत जा. सेटवर मी तिला अलाव करत नाही तर की तू सीन वगैरे बघायला येऊ नको. हा मी फंबल होईल काहीतरी होईल पण तू सीन बघायला येऊ नको. व्हॉट एव्हर इट इज शी हॅज अ कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम ऑब्व्हियसली, पण त्यामुळे तिला आया असतात बेस्ट क्रिटिक्स. बेस्ट बेस्ट हे का असं लावलंय आणि हे का ही काय स्टेप केलीस तू, ते पण अर्धी सोडली स्टेप. ओके इट हर्ट्स समटाइम्स बट इट्स फन यार. थ्रू द होल थिंग मला एक थ्रेड काय कायम कॉमन जाणवतोय संस्कृती माहितीये की हे सगळं समोरच्याने ऍक्सेप्ट करणं समजून घेणं या सगळ्यासाठी ना आपल्याला पर्सनली खूप चांगलं कम्युनिकेट करायला लागतं त्यांना समजायला, आणि ते तुला जमतंय म्हणूनच हा आउटपुट आहे असं मला वाटतंय. You must be very good at communication skills. I'm not sure about that. Oh God, I'm not actually good at it. Really? That's surprising. जी माझी माणसं आहेत ना ज्यांच्यावर मी कम्फर्टेबल असते तर त्यांना कधी कधी म्हणावं लागतं यार यु नो व्हॉट जस्ट ब्रीद अ लिटल अँड जस्ट स्टॉप. पण जी माझी माणसं नाही आहेत किंवा आय एम नॉट कम्फर्टेबल तुमची लॉक्ड होते आय एम झिप्ड. म्हणजे फॉर द फर्स्ट टाईम आता समजा आधी आपली ओळख अशीच झाली की अभिदादाची वाईफ. सो अभिदादाची वाईफ ना तर अभिदादाची वाईफ ओके, पण आपण कसं बोलायला जायचं. म्हणजे इट इज अ सिम्पल थिंग यु नो हाय आय एम संस्कृती बालगुडे आणि तर लोकांचं असं की या हाय आय एम ब्ला ब्ला ब्ला, पण हे होतंच नाही अगं माझ्याच्याने. आय एम सॉरी मॅम मला माझ नाही अगं, म्हणजे मला ती अप्रोच करायला आय एम सो ऑकवर्ड ना, आय एम सो डिस्गस्टिंगली ऑकवर्ड की हाय मॅम असं इतकं माझ्या चेहऱ्यावर दिसत असतं की दिस गर्ल इज नॉट कम्फर्टेबल ॲट ऑल. आणि द बॅड थिंग इज की जे काय असतं ते पहिलं माझ्या चेहऱ्यावर दिसतं. आय एम अपसेट चेहऱ्यावर दिसतं, आय एम हॅपी चेहऱ्यावर दिसतं, आय एम मॅड चेहऱ्यावर दिसतं, आय एम ऑकवर्ड विचारताना. आत्ता मला मध्ये आत्ता अभिदादा कुठेतरी भेटला आणि तो म्हणाला एव्हरीथिंग फाईन विथ यू वेन आय एम स्माइलिंग अँड नाईस अँड आय एम लाईक आय वॉन्ट टू शेअर स्टफ अँड ही इज लाईक हां मीट मी. तो त्याला लगेच ही इज आय लव्ह यू भाईजान. सो असं आहे. तर त्यामुळे मोठे मोठे सर्स आणि लाईक आय अडॉर देम ओ माय गॉड. म्हणजे सांगण्याचा किस्सा म्हणजे मिकटा आपलं वॉर्ड फंक्शन बाय महेश सर महेश मांजरेकर आणि त्याला मी 3-4 वर्ष झाली आता जाते म्हणजे कारण परफॉर्मन्स असतो आणि असं ते 3-4 वर्षात मी आत्ता एक लेटेस्ट मिकटाला सरांशी बोलले. ही मस्ट बी थिंकिंग
या मुलीचं काय म्हणणं आहे, म्हणजे यू कम ॲट माय अवॉर्ड फंक्शन डान्स अँड यू वोंट स्पीक टू मी असं वगैरे, बट आय एम स्केअर्ड अगो ऑफ हिम, आय एम रिली स्केअर्ड. म्हणजे आत्ता ऑस्ट्रेलियाच्या मिकटाला ही स्वामी आणि वॉज लाईक अरे कशी आहे तू, तेव्हा मला असं वाटलं ओ माय गॉड यू टॉक टू मी, वॉज लाईक सर मी मस्त, देन आय कॅन स्पीक. पण तो जो इनिशिएटिव्ह असतो ना की हाय संस्कृती बोल, हे जमतच नाही अगं समहाव, बट आय एम वर्किंग, I am working good, but as in tu mhantes I am working, so do you think ki yamule gair samaj hot astil ka aur tujha kanavar kay aalay ki majha kai interpret loko chukicha kartay tila aur majha kanavar atta aalela ki I am very pretentious, mhanje je kon atta patkan bagat asel to te mhanat asel ha that to you are there okay whatever so so pretentious alay ki she is moody, which I agree, I am a little moody, you are moody, okay, so yeah okay I am moody, and third ki kadachit tila far attitude hai, which absolutely I don't have na, mujhe nahi hai na, no nahi na, hello nahi, please nahi hai yaar, but nahi mala I think je interview bagta hai tyanahi vatat asel, karan since tu jasa jevda bolti hai and je je bolti hai, I don't think that's हा प्रॉब्लेम आहे, पटकन बोलताच येत नाही समोरच्याला की, पण मग मी काय करते आता जर मला एखाद्याचं काम पटकन आवडलं ना किंवा असं, तर आय मेक इट अ पॉईंट दॅट आय विल गो अप टू दॅट पर्सन अँड टेल हिम, सो आय एम ट्राईंग दिस. आत्ता मध्येच कोणाचं तरी काम आवडलं तर पटकन तर मला की जाऊ दे तू कसाही किंवा तू कशीही वाग, पण मी जाऊन सांगणार आहे आय एम गोइंग टू लेट माय हार्ट आउट की आय लव्ह दिस वर्क ऑफ युअर्स इट वॉज फॅब्युलस, तर मला असं आय स्पोक फर्स्ट येस ये बेबी विक्ट्री येस आय स्पोक फर्स्ट सो वन पॉईंट आय गेट वन पॉईंट मग आता तू कशीही बघत तू कशाही बघ सो बट आय एम ट्राईंग यार आय एम ट्राईंग पण मला माज नाही आहे म्हणजे थोडा असेल म्हणजे आता समोरचं दाखवल्यावर काय करायचं आपण हां ओके सो यू रेसिप्रोकेट माज बट इफ यू आर इन दॅट मूड देन आय कॅन डू दॅट ऑल्सो पण जर अदरवाईज मी लाईक व्हेरी नाईस पर्सन ना तर मग पण थोडीशी मी रिझर्व टाईप्स आहे म्हणजे माझं पटकन जमलं तर खूप लोक असं पटकन एका भेटीत जमतं पण जर नाही ना मग त्याला तू वर्षण दे आणि ते तसंच राहतं सो आय एम व्हेरी व्हेरी चूजी अबाउट माय पीपल की एक दोन टेक थर्ड टेक फोर्थ टेक फिफ्थ नको असं सॉरी बट ते कारण काय आय लाईक इट टू बी व्हेरी स्मॉल अँड व्हेरी असं क्वालिटी पाहिजे नो क्वांटिटी सो खूप लोकांना मेहनत करायला टू गेट इन टू युअर दिस चूजी वुमन अरे बापरे आपले 5-6 टिक तर व्हायलाच पाहिजे अप्रोचेबल ना म्हणजे मी फ्रेंडली आहे ना अशी काय असं फार काही वाटत नाही ना माझ्याकडे असं गॉड तिच्याशी कोण बोलायचं नो ना प्लीज टेल मी सॉल्व दिस क्वेश्चन आर यू अफ्रेड ऑफ बीइंग जज्ड लिटल येस कारण या म्हणून तुला एवढे प्रश्न पडतात कारण हां म्हणजे मला असं होतं की एक्झॅक्टली कसं आय डोंट वॉन्ट टू बी व्हेरी डेस्पिरेट आय डोंट वॉन्ट टू बी व्हेरी एकदम हे बट आय एम शाय दॅट इज तो देर आय एम अ लिटल शाय जेव्हा मी सुटते तेव्हा द फन आय हॅव इज लाईक ओ माय गॉड आउट ऑफ द वर्ल्ड बट वेन आय एम विथ सर्टन पीपल आणि एक ग्रुप असतो वेन यू आर नॉट लाईक रिली कम्फर्टेबल अँड यू हॅव टू बी लाईक द संस्कृती बालगुडी दॅट यू आर तर ते थोडंसं कधी कधी असं होतं की ओके नाव आय हॅव टू बी द संस्कृती बालगुडी नाव देन द फन साईड कम्स विथ ओनली 3-4-5 गाईज सो दे नो मी सो वेल की मे बी जर कोणी पटकन असं बोललं की संस्कृती नो यार असं तर पटकन ते म्हणतील की आर यू क्रेझी शी इज मॅड अशी नाही आहे टाईप्स पण जे आय गेस सगळ्या बाबतीतच होतं माझं काही लोकांबद्दल झालं होतं सो आय थिंक इट्स देअर बट द ओनली थिंग दॅट आय फिअर इज येस बिंग जस्ट वेन आय एम ट्राईंग टू स्पीक टू समवन वी आर इनिशिएटिंग अ कन्व्हर्सेशन विथ समवन सो दॅट इज द वन पॉईंट नंतर मग आय एम लाईक मज्जा पण तू सुरुवात करून द्या ना यार एक सुरुवात करून द्या टाइम किक स्टार्टचा थोडा प्रॉब्लेम आहे सुरुवात हां किक स्टार्ट वाला प्रॉब्लेम आहे बाकी सब इन प्लेस आहे इन प्लेस सुपर सो मग इंडस्ट्री मधले कोण घट्ट मित्र आहेत मैत्रिणी आहेत हू रियली नो यू द वे यू आर त्यांच्याबरोबर तू कम्फर्टेबल असशील मैत्रिणी पण सांगणार आहे पण माय फर्स्ट your darling husband yet again my bhaijaan abhijit khandekar I love you so much ani
बाकीच्या माझ्या घट्ट मैत्रिणी इज श्रुती मराठे, नेहा पेंडसे, भूषण प्रधान इज अ व्हेरी गुड फ्रेंड. सो अजून एक माझा खूप चांगला मित्र झाला आहे सध्या. आम्ही जस्ट आत्ता 10 महिने झाले असतील आम्ही काम करायला लागलो, आकाश ठोसर, आय एम वर्किंग विथ हिम, तर त्यामुळे ते क्लिक झालं पटकन. तर त्यामुळे आम्ही एकमेकांचे मी सतत भांडत असतो. सो ही इज लाईक दिस वन पर्सन सतत भांडत असतो. म्हणजे मी त्याला म्हणते की यार हे जे काय तुझं झालं ना, म्हणजे इतकं गोड आहे ग तो, काय तुझी स्माईल आहे.